ऐकले का? आलोच बोला. अहो जेवायचं नाहीये का? का गप्पा मी स्फोट भरणार आहे. तसेच समजा हवे तर येतो. येतो नाही, न्यायमूर्तींना पाठवा आधी. ते जेवल्याशिवाय रमाबाई जेवत नाहीत, त्यामुळे त्यांना पाठवा आणि तुम्हीही या. बरं आलोच. मी काय भूत नाही हो. मगाचपासून बघतोय, जवा जवा तुम्ही मला बघताय तवा दचकता आणि ओरडताय. भूतावानी औषध घेऊन टाकताय ना तुम्ही, मग दचकणारच माणूस. अहो मी पांडू आहे, पांडू पांडू रंग. न्यायमूर्ती आहेत ना, त्यांच्याकडे कामाला आहे. मी भूत नाहीये. मी बी रक्मा आहे, अन्नपूर्णा बाईंकडे काम करते. बाईनी सांगितलं झाडलोट करून ठेव, मोठी माणसं येणार शेजाराला. मग आमचे धाकले मालक न्यायमूर्ती आहेत कोर्टात. अगं बाई, आणि ते का असतं? आता ते बी सांगावं लागणार का? नाही म्हणजे कसं आहे माहिती का, जमीन जुमल्यावरनं आणि कशा कशावरून लोकांमध्ये वाद होतात, भांडण होतात, आणि मग कोर्टामध्ये दावा करतात ती एकमेकांच्या विरुद्ध. त्यांना न्याय देतात आमचे धाकले मालक. असं आहे वय पण चांगलंच आहे की मग. नाही तर काय. बर कशाला आलो तुम्ही? ते वाळ्याचं सरबत आहे का, आमच्या थाकल्या मालकांकरता पाहिजे. नाही लिंबाचं आहे, चालेल का? वाळ्याचं सरबत नाही. बर ठीक आहे, लिंबाचं घेऊ चालवून द्या द्या. अहो निदान हे ताक तरी प्या. खरं म्हणजे तुम्ही आमच्या सोबतच जेवण घ्यायला हवे होते. नाही नको, आणि मला सवयच आहे तशी. खरं म्हणजे स्वतःच्या आधी जेवण जायचंच नाही मला. आणि हो, तुम्हाला अहो जाऊ नको घरी जाऊस बाई, आपण मैत्रिणी नव्हे का? बरे, पण एका अटीवर, तुला हे ताक प्यावे लागेल. बरे. आता मात्र हद्द झाली बुवा. काय झालंय? सहाव्यांदा आठवण केली, नुसते हो म्हणतात आणि पुन्हा गुंग होतात. पण आता मात्र निक्षून सांगितले आहे, पानेच घेते आहे, लगेच या. आणि हो रमाबाई, तुम्ही मेहूण म्हणूनच जेवावयास बसा. चल गो शांते, तयारीला लागूया. आलोच हा. अहो मेहूण म्हणून म्हणजे स्वतःच्या बरोबरीने बसायचे जेवावयास? अगो बाई, ह्या डब्यामध्ये काय काय ठेवलंय ते बघून घेतो. म्हणजे वहिनी साहेबांना तरास नको. इकडे काय बघू तुम्ही? पांडू दादा ना. हा वय वय, मीच पांडू. तुमच अरे देवा, या घरातल्या माणसांना काय मानावं. ती राखमा दिसली, तिने मला बघितलं, किंचळली, तिला माझ्यामध्ये भूत दिसलं. आता तुमची का दात खेळ बसली आहे? तुम्ही काय बघितलं माझ्यात? ओ नाव काय तुमचं? माझं नाव गोदा. वहिनी साहेबांनी मदत करायला ठेवली आहे मला. तू मस्तनी निरोप होता भांडारकरांकडे जेवाया बोलिवले. येतो की? हा पर धाकले मालक आणि रामा वहिनी साहेब जेवल्या का? नाही, धाकले मालक बसले तिकडे गप्पा मारीत आणि वहिनी साहेब काय त्यांच्या आधी जेवाया तयार नाहीत. बरोबर ना? वहिनी साहेब जर जेवायला तयार नाही तर मी त्यांच्या आधी कसा जेवीन? अगं काय शहाणी का तू? हा कशाला पापाचा धनी बनवतेस? हे बघ, मालक जेवल्याशिवाय मी काही जेवायचो नाही. बर बाबा, नाही जेवायचं तर राहिलं. हा बर, तू कशी करता आली ती? डबा ठेवाया आधी. ती माझ्याकडे दे, मी ठेवतो. आता इतका उशीर झालाय, धाकले मालक कधी जेवणार, मग वहिनी साहेब कधी जेवणार? दिवस मावळला तरी यांच्या गप्पा काही संपत नाहीयेत. रमाबाई, आज मंगळवारचा चांगलाच उपास घडला हो तुम्हाला आणायचे. सकाळी काही खाल्ले होते का? हो, म्हणजे स्वतःचा तसा भारीच भर असतो ना फळे खाण्यावर, त्यामुळे दोन केळी खाल्ली होती.
आणि शिवाय शांतीने ताकही अडून दिलेन मगाशी. बरे झाले, पण या उपासाचे फळ मात्र चांगले मिळेल हो तुम्हाला. वा भांडारकर, आजचा दिवस कसा गेला ते कळलेच नाही. संपूर्ण दिवस कार्यकर्त्यांसोबत आनंद वाटला. होय, त्यासही फार बरे वाटले तुम्हाला भेटून. पुढील कार्यही कळले. अहो, दिवसाची रात्र झाली आता. नाही म्हणजे रात्री तरी जेवायचा बेत आहे ना. आणि न्यायमूर्ती रमाबाई सकाळपासून उपाशीच आहेत, थोड्याशा रागावलेल्याही दिसल्या. नाही म्हणजे आता जर तुम्ही आला नाहीत तर बहुतेक रात्री सुद्धा उपाशीच राहावं लागेल त्यांना. बरे बरे, येतो आम्ही, तुम्ही व्हा पुढे. माधवराव, आता काही खरे नाही. या. अगदी बरोबर बोललात माधवराव. या बसा. आय एम व्हेरी सॉरी, अगदी म्हणजे अगदी भानच राहिले नाही वेळेचे. असे वाटले घटका भरापूर्वीच बोलावयास बसलो आहोत. परंतु चुकलेच आमचे. आमचे अधूनमधून फराळही चालू होते, पण तुमचे मात्र जेवणच राहिले. हवे तर कान पकडतो. अहो बरोबरच आहे, पकडाव्यासच हवेत कान. बिचारी बायको जेवणासाठी ताटकळत आहे आणि यांच्या आपल्या गप्पाच चालू आहेत. काय माधवराव. बरे, आता आणखी उशीर नको. पण हे काय, बाकी साऱ्यांची पाने कुठे? रमाबाई सगळ्यांसमवेत भोजन करण्यास संकोच करतील म्हणून म्हटले आम्ही सारी नंतर बसू. छे छे, असे नाही चालावयास. आपल्या घरचा शिरस्ता त्यांनीही पाळायला हवा. काय माधवराव. हो हो, आमची काहीही हरकत नाही. ऐकलत का, साऱ्यांची पानं घ्या रोजच्या सारखी. रमाबाई, आमच्याकडचे एक वेळचे भोजन हे सहभोजन असते. सारी जणे एकत्र बसून भोजन घेतात. अगो बाई, हो आजही तसेच होईल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय. काय ते चा चकली आहे ती. सकाळपासून मालक जेवलं नाही म्हणून तू बी उपाशी राहिल असा. अगं पण तुला माहिती आहे ना, मालक जेवल्याशिवाय मी जेवत नाही म्हणून. मग कशाला आणल्या चकल्या? अरे दादा, माझ्या भावाने हायचा तू. 6 वर्षाखाली माझा भाव गेला देवा घरी, त्याची लई माया होती बघ. हक्षी तुझ्या वाणी दिसायचा, तुला पाहिलं आणि त्याचीच आठवण आली बघ. तू असा अचानक समोर आलास आणि मला वाटलं तोच आला का काय म्हणून पाहतच राहिलं तुझ्याकडे. असं वय अगमत, तोच माझ्या रूपाने तुझ्या समोर आला असं समज. आणि मला बी लहानपणापासून लई हौस होती की मला बी लहानगी बहीण असावी म्हणून. तुझ्या रूपानं ती हौस देवानं पूर्ण केली असं समज. आणि आता काळजी करायची ना, या दादाचं छत्र आहे तुझ्या डोक्यावर. दे ती चकली दे बहिणीचा मान राख. आणि आता ही ती घट चकली बी गोड लागेल बघ. उदर भरण नोहे जाणी दे यज्ञकर्म, जय जय रघुवीर समर्थ. माधवराव, भोजन सुरू करण्यापूर्वी मी आपणास साऱ्यांची ओळख करून देतो. होय. हे आमचे बंधुराज वासुदेवराव. नमस्कार. हे आमचे थोरली चिरंजीव श्रीधर पंत. हे मधले चिरंजीव प्रभाकर पंत. नमस्कार. आणि हे धाकटे देवदत्त. आणि या बाजूस आमच्या थोरल्या भाऊजय सुमतीबाई. थोरली सुनबाई जानकी, मधली सुन आनंदी आणि धाकटी देवकी. नमस्कार. आणि शांताची तर तुमची ओळख झालीच आहे. चला करूया सुरुवात. होय. रमाबाई, अजिबात संकोच करू नका, करा सुरू. काय म्हणते मी, सुरू करा. रमाबाई, माधवराव, आपले पुण्याच्या घरी असे सहभोजन शक्य नाही, परंतु येथे मात्र ही मनोरम प्रथा अंगीकारायला हवी. काय?
आमचा खरे तर काहीच प्रश्न नाही, परंतु रमाबाईंचंच फारच अवघड वाटते आहे असं दिसते आहे. साहजिकच आहे, घरी सगळे सनातनी आणि पती नव मतवादी, या कात्रीत त्यांचा जीव आधीच थोडा थोडा होत चाललाय आणि त्यात आता हे नवीन. आणि रमाबाई संकोच करू नका, सावकाश आणि चवीने होऊ द्या भोजन. नाही आमचं दुपारी भोजन झालंय, तुम्ही सकाळपासून उपाशी आहात. आणि फारच अवघड वाटत असेल तर परमेश्वराचे नाव घ्या घासागणी, म्हणजे मग संकोच मावळेल. आणि माधवराव सावकाश होऊ द्या, आज आमच्यासारखे तब्येतीत होऊ द्या भोजन. गेले काही दिवसांपासून अनेकविध धर्मतत्वांचा उहापोह करण्यासाठी, तसेच ईश्वर धर्म व मनुष्याचे आचरण यासंबंधी मत मांडणी व चर्चा करण्यासाठी आपण सारे येथे जमतो. मनुष्याचे वैयक्तिक व सामूहिक आचरण धर्माच्या त्याच्या आकलनावर अवलंबून असते, त्यामुळे आपण सारे याविषयी आपापले मते मांडून जी प्रार्थना समाजाची एक उपांग आहे चालवित असतो. आजच्या सभेत पापाची व्याख्या व शिक्षा हा विषय असून, याविषयी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी आपले विचार मांडावेत अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार. जिज्ञासेची वाट चालणारे आणि आपली विवेक बुद्धी जागृत ठेवणारे ज्ञानोपासक येथे जमतात, तेव्हा आपली मते त्यांच्या समोर मांडणे म्हणजे खरे तर आपल्या मतांची पारख करून घेण्यासारखे आहे असे आम्हास वाटते. तेव्हा या सत्संग घडविणाऱ्या संगत सभेत बोलताना आम्हास अतिशय आनंद होतो आहे. पापाची व्याख्या आणि शिक्षा, यामध्ये पाप म्हणजे काय हा विषय अतिशय गहन आहे. पाप हे सापेक्ष असते असे काहींचे म्हणणे असू शकते. उदाहरणार्थ विधवेचा पुनर्विवाह हा सनातन्यांच्या मते पाप असू शकतो, परंतु आपल्या नवमतवाद्यांच्या मते ते पुण्यच आहे. तेव्हा त्यातील सत्य कोणते धरावे? तूर्त आपण व्यक्तीच्या संदर्भातील पापविचार आणि शिक्षा पाहू. आपल्या सत्सद्विवेकास जे टोचणी देते ते पाप, अशी आम्ही पापाची व्याख्या करतो. ही टोचणी ज्याची त्यास असते आणि त्यावर धर्मकल्पनेचा पगडा असतोही आणि नसतोही, परंतु दोन्ही अवस्थांमध्ये सत्सद्विवेकास टोचणी ही लागतेच. आपणास आज मुख्यत्वे करून पापाच्या शिक्षेविषयी बोलावयाचे आहे. पापाच्या शिक्षेचे चार प्रकार धरले तर पहिला म्हणजे ही विवेकाची टोचणी, अर्थात केलेल्या पापकर्मांबद्दल दुःख होणे, अर्थात ज्याची बुद्धी प्रगल्भ असते. तेव्हा सत्संग आणि सत्कर्म या खेरीज मनुष्यांस पर्याय नाही. आटोपली का कामे? चालू आहेत, अजून तशी सवय होते आहे ना येतली. स्वतः जावयाचे होते लवकर, त्यामुळे त्यांच्या न्याहारीचे आणि बाकीचे सारे आधी उरकून घेतले. आता दुपारच्या डब्याची तयारी आणि आवरावरी करेन निवांतपणे. मित्रांच्या गप्पा रात्री खूप उशिरापर्यंत चालू होत्या, पण दोघेही अगदी वेळेवर उठून गेले. हो ना, त्या बाबतीतल्या नियमात मात्र कधीही हयगय व्हावयाची नाही. अगो बाई, अहो तुम्ही काय करताय येथे? काही नाही गो, माझी घरची कामे आटोपली, म्हटलं गोदाला जरा मदत करावी म्हणून आले. काय मग रमाबाई, काल न्यायमूर्तींनी चांगलाच उपास घडवला दिवसभर तुम्हास, मग रात्री भांडण वगैरे झाले की नाही? ईशा, पण सांगू का, कधी कधी येते हो भांडण्याचे मनी, पण जमत मात्र नाही. असे काहीतरी बोलतात की राग मुळी मावळूनच जातो सारा. हो, पण तिकडे जेव्हा असते ना रागाचे मनी, तेव्हा मात्र चांगला घटका घटका अबोला सुद्धा धरतात. बरे बाई जमते, आमचे मन आपले अगदी लागलीच विरघळते. आणि कालचे म्हणाल अन्नपूर्णाबाई, तर सार्वजनिक काका गेल्यापासून स्वतः आतल्या आत नुसते कुढत होते, अगदी उदास आणि गंभीर झाले होते. बरे दुःख तरी असे प्रगाढ की सांत्वन तरी कोणत्या शब्दात करणार. मी सांत्वन करावयास गेले
चुकीमुळे माझ्याच डोळ्यातून पाणी सुरू होईल अशी कोंडीत झाली होती सारी. पण अन्नपूर्णाबाई, काका गेल्यानंतर जवळपास 7-8 महिन्यांनी मी प्रथमच स्वतःस असे मनमोकळे हसताना गप्पा मारताना पाहिले. त्यांना असे मित्रांसमवेत रमलेले पाहिले आणि जीवास मोठाच विसावा मिळाला. त्यापुढे हे उपासाचे काही सुद्धा नाही. अगदी खरे, आपण नशीबवान म्हणून अशी माणसे लाभली आपल्याला. नाहीतर काय? नाहीतर पाहतो ना आपण, बायकांना टाचे खाली ठेवणारे कितीतरी नवरे दिसतात. आता तुमच्या गोदाचच बघा ना. तिचे काय? तिचा नवरा गेला सोडून तिला दुसऱ्या बाई बरोबर. काय? हो, त्यांनी संसार सुद्धा थाटला दुसरी बरोबर. आणि हिची वेडी अशा काही सुटत नाहीये की तो एक दिवस परत येईल. अगो बाई, पण अहो असे कसे? रमाबाई, आपले जग आपल्या माझघरापुरतेच, नाहीतर आपल्यासारख्याच दुसरीच्या माझघरापुरते. खरे जग आपण पाहिलेच आहे कोठे.